नमस्कार, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा। दीपावलीची सुरुवात ही धनत्रयोदशी आणि धन्वंतरी जयंतीने होते। धनत्रयोदशीच्या दिवशी आपण अष्टलक्ष्मींची पूजा करतो, तसेच आरोग्यलक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणून भगवान धन्वंतरींची पूजासुद्धा याच दिवशी केली जाते। याचा संदर्भ मी तुम्हाला सांगते। पूर्वी देव आणि दानवांमध्ये जे समुद्रमंथन घडले त्यामधून सुंदर पितांबर धारण केलेले चतुर्भुजात्मक कमलनयनी तेजोमय असे श्री भगवान धन्वंतरी म्हणून पाचवे रत्न पृथ्वीवर अवतरले। जेव्हा पृथ्वी लोकात रोगांमुळे आतंक निर्माण होऊ लागला तेव्हा भगवान श्री विष्णूंनी धन्वंतरीच्या रूपात आयुर्वेद शास्त्राचे ज्ञान प्रदान केले। अशा या भगवान धन्वंतरींनी एका हातामध्ये शंख जे आकाश व वायू महाभूताचे प्रतीक आहे, तसेच दुसऱ्या हातामध्ये तेज महाभूताचे व सर्व रोगविनाशक असे सुदर्शन चक्र धारण केले आहे। जळवा हे शल्यशास्त्राची प्रतिमा आहे जी भगवान धन्वंतरी तिसऱ्या हातामध्ये धारण करतात। चौथ्या हातामध्ये भगवान धन्वंतरींनी आयुर्वेद ज्ञानाचे अमृत कलश धारण केले आहे। यावरूनच असे लक्षात येते की भगवान धन्वंतरी हे केवळ चिकित्सक नव्हे तर शल्यशास्त्रज्ञसुद्धा होते। अशा प्रकारे भगवान धन्वंतरीद्वारे प्रथमतःच आयुर्वेद हे शास्त्र शास्त्र म्हणून पृथ्वीवर आले। म्हणूनच धन्वंतरी जयंतीच्या दिवशी राष्ट्रीय आयुर्वेद दिनसुद्धा साजरा केला जातो। खरे तर आयुर्वेदाचा मूलभूत सिद्धांतच स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम असा आहे। म्हणजेच काय तर आयुर्वेदाचे पूर्णतः अनुसरण केल्यास आरोग्य चिरकाली टिकून राहण्यास मदत होते। रावणरूपी वाईट विचारांवर रामरूपी चांगल्या विचारांनी केलेला विजय म्हणजेच दिवाळी। आता आपल्याला होणारे आजारसुद्धा रावणच नाही का? सध्याचंच उदाहरण घ्या ना, हा नवीन कोरोना विषाणूसुद्धा एक रावणच आहे। आणि यावर विजय मिळवायचा असेल तर आरोग्याची काळजी, औषधी, दिनचर्या, ऋतुचर्या या सगळ्यांचीच सोबत असली पाहिजे। सांडू फार्मास्युटिकल्स गेले 122 वर्षांपासून श्रद्धेने आयुर्वेदाची परंपरा आणि गुणवत्ता सांभाळून जनकल्याणासाठीचा प्रयत्न करत आहेत। ज्याप्रमाणे दरवर्षी आपण धनप्राप्तीची इच्छा ठेवून लक्ष्मीदेवतेची पूजा करतो, त्याचप्रमाणे आरोग्यप्राप्तीची इच्छा ठेवून भगवान धन्वंतरींचे सुद्धा पूजन करूयात। सांडू फार्मास्युटिकल्सतर्फे तुम्हा सर्वांना यावर्षीच्या दीपावलीच्या खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा।